बऱ्याच जणांना सकाळी उठल्यावर पोट साफ होण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी कोमट पाणी घ्यायची सवय असते, परंतु ते भरपूर क्वांटिटीमध्ये सकाळी उठल्यावर कोमट पाणी घेतात. त्यापेक्षा जास्त दिवसभर जर तुम्ही सिप बाय सिप घोट घोट कोमट पाणी जर पिण्यात ठेवलं तर वजन कमी व्हायला मदत होणार आहे. सर्दी कफाचे जुनाट सर्दीचे जे आजार आहेत त्याच्यासाठी ते चांगलं उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर चांगली भूक लागण्यासाठी त्याची मदत होणार आहे. तसेच शरीरातील वात आणि कफ कमी करण्यासाठी, पोटफुगी कमी करण्यासाठी किंवा आपल्या पाठीच्या चमका किंवा वेदना कमी करण्यासाठी कोमट पाणी जर तुम्ही दिवसभरात सिप बाय सिप घेत राहिला तर वरील सगळे फायदे तुम्हाला त्याचे दिसून येणार.